करते आणि हरे कृष्ण शिला प्रभुपाद की जय. तर आपण आपल्या पहिल्या 4 श्लोकांचं अध्ययन पूर्ण केलेलं होतं. मग ज्याच्यामध्ये आपण प्रस्तावनेमध्ये शिलारूप गोस्वामी आणि इतर आपले 6 गोस्वामी यांच्याबद्दल आपण माहिती पाहिली. आणि मग गोस्वामी या शब्दाचा अर्थ आणि मग हे रूप गोस्वामी कोण आहेत आणि मग कशा प्रकारे ते राधाराणीच्या मंजिरींपैकी एक आहेत आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य भक्तांना भगवत भक्तीच्या कृष्ण भावनेच्या या मार्गावरती विचलित न होता वाटचाल करण्यासाठी आपण कोणत्या नियमांचं पालन करायला हवं किंवा नवोदित भक्ताने कशा प्रकारे आपली वाटचाल करायला हवी भक्तीच्या या मार्गावरती कोणत्या नियमांचं पालन करायला हवं, इतर भक्तांसोबत आपला व्यवहार कसा ठेवायला हवा आणि कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊन भगवंतांच्या चरणकमळांची सेवा कशी करायची याचं मार्गदर्शन आपल्याला इथे श्री उपदेशामृता या ग्रंथाच्या माध्यमातून शिलारूप गोस्वामी देत आहेत. मग पहिल्या श्लोकामध्ये आपण गोस्वामी आणि गोदास याचा अर्थ पाहिला. आणि मग जो आपल्या मन वाणी इंद्रिय आणि अवयव यांच्यावरती आपला कंट्रोल मिळवतो, आवेग सहन करतो, तोच जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र असतो. मग आपण हे आपल्या पहिल्या श्लोकामध्ये पाहिलेलं होतं की वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय यांचा आवेग जो सहन करतो तोच या जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र असतो. मग त्याच्यानंतर अशा कोणत्या त्या 6 गोष्टी आहेत त्या मनुष्याला त्याचा भक्तीच्या मार्गावर त्याची अधोगती करतात किंवा त्याला अ, या भक्तीच्या मार्गावरून विचलित करतात. अशा त्या 6 गोष्टी आपण दुसऱ्या श्लोकामध्ये पाहिल्या. मग तिसऱ्या श्लोकामध्ये आपण भक्तीला अनुकूल अशा 6 क्रियांचं आपण अ, अध्ययन केलं किंवा श्रील गोस्वामींच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन घेतलं त्यांच्याकडून. मग भक्तीला अनुकूल आणि प्रतिकूल अशा 6 क्रियांबद्दल आपण जाणून घेतल्यानंतर मग शेवटी चौथ्या श्लोकामध्ये आपण जेव्हा मनुष्य भक्तीसाठी अनुकूल आणि प्रतिकूल गोष्टी जाणून घेतल्यानंतर जेव्हा या भक्तीच्या मार्गावरती तो वाटचाल करत आहे तेव्हा त्याने इतर भक्तांसोबत आपला व्यवहार कसा असायला हवा, त्यांनी कोणत्या 6 प्रीतीची लक्षणं इतर भक्तांसोबत व्यवहार करताना त्यांच्यासोबत वाटचाल करताना दाखवायला हवी, कशा पद्धतीने त्यांनी आपली वागणूक असायला हवी भक्ताची, याच्याबद्दलचं मार्गदर्शन आपण आपल्या चौथ्या श्लोकामध्ये पाहिलं. तर आज सुरुवात करूया आपण आपल्या 5व्या श्लोकाच्या अध्ययनाला. ओके. हरे कृष्णा प्रभूजी. वॉइस ब्रेक होतोय का माझा? सर्वांना असाच येतोय का आवाज की ठीक येतोय, फक्त प्रभूजींचा नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय? तुम्हाला सगळ्यांना येतोय आवाज नीट? येतोय येतोय. येतोय का? ठीक आहे. प्रभूजी मे बी तुमचा नेटवर्क काहीतरी प्रॉब्लेम असणार. ओके, चालेल. धन्यवाद प्रभूजी. तर आपला 5वा श्लोक असा आहे. कृष्णेति यस्य गिरितं मनसान्द्रियेत दीक्षास्ति चेत् प्रणतिभिः प्रणतिभिश्च भजन्ति मीश शुश्रूषया भजन विज्ञम् अनन्यमन्या निन्दादिशून्य हृदयामीप्सित संख्या. एक मिनिट पुढे जात नाही हा पेज. हा इप्सित संगलब्ध्या. भाषांतर. मनुष्याने जो भक्त भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामांचा जप करतो त्याचा मनाने आदर करावा. ज्या भक्ताने दीक्षा घेतली आहे व जो अर्चा विग्रहाची पूजा करण्यात संलग्न आहे त्याला नम्र प्रणाम करावा. आणि जो शुद्ध भक्त अनन्य भक्तिमय सेवेत प्रगत झाला आहे आणि ज्याच्या अंतःकरणात इतरांची निंदा करण्याची प्रवृत्ती मुळीच नाही, अशा शुद्ध भक्ताचा संग करावा आणि निष्ठेने त्याची सेवा करावी. सॉरी. तर आता
या श्लोकामध्ये इतर भक्तासोबत व्यवहार कसा करावा हे आपण पाहिलं. सर्वसामान्य इन जनरल इन्फॉर्मेशन आपण पाहिली. मग आता भक्त म्हणजे भगवंतांचे भक्त जे असतात ते कसे तीन प्रकार, त्यांची लेवल तीन प्रकारची असते: कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. मग भक्तीच्या या सर्वोच्च श्रेणीमध्ये स्थित असलेला अधिकारी उत्तम अधिकारी असतो, उत्तम श्रेणीचा भक्त असतो. मग या भक्तांचं वर्गीकरण काय आहे? आपण कोणाला कनिष्ठ अधिकारी म्हणू शकतो, कोणाला मध्यम अधिकारी म्हणू शकतो आणि कोणाला उत्तम अधिकारी म्हणू शकतो. याचं मार्गदर्शन आपण या श्लोकाच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर सर्वसामान्य भक्तांनी कशा प्रकारे त्यांच्यासोबत आदर करायला हवा, किंवा या भक्तीच्या स्टेपवरती, या स्टेजवरती स्थित असणारे भक्त इतर भक्तांसोबत कशी आपली वागणूक ठेवतात, याच्याबद्दल सुद्धा आपण विस्तारित चर्चा या श्लोकामध्ये करणार आहोत. तात्पर्य शिला प्रभुपाद द्वारा. शिला प्रभुपाद की हरे कृष्ण जय. माताजी. हरे कृष्ण माताजी. मी वाचू? हरे कृष्ण. हो, चालेल ना प्रभुजी, वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. पूर्वीच्या श्लोकात सांगितलेल्या 6 प्रेमपूर्ण आदान प्रदानाच्या संबंधाचे बुद्धिवर पूर्वक पालन करण्याकरता आपण सावधानतेने व विवेकबुद्धीने योग्य व्यक्तीची निवड करावी. याकरिता श्रील रूप गोस्वामी असा उपदेश देतात की वैष्णवांच्या विशिष्ट स्थितीनुसार आपण त्यांना भेटावे. या श्लोकात ते आपल्याला कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी या 3 प्रकारच्या वैष्णवांशी कशा प्रकारे व्यवहार करावा हे सांगतात. जो नवोदित भक्त सद्गुरूंकडून हरिनाम दीक्षा घेतो व कृष्ण नामाचा जप करण्याचा प्रयत्न करतो त्याला कनिष्ठ अधिकारी म्हणतात. अशा भक्ताला कनिष्ठ वैष्णव मानून त्याला मनात आदर अर्पण करावा. ज्या भक्ताने सद्गुरूंकडून दीक्षा घेतलेली असते व ज्याला गुरूंनी भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेत पूर्णपणे संलग्न केलेले असते त्याला मध्यम अधिकारी असे म्हणतात. भक्ती मार्गात मध्यम अधिकारी हा मध्यभागी स्थित आहे असे समजावे. भक्तीमध्ये अत्यंत प्रगती केलेल्या भक्ताला सर्वोच्च भक्त किंवा उत्तम अधिकारी असे म्हणतात. उत्तम अधिकारी दुसऱ्याची निंदा करण्यात रस घेत नाही. त्याचे हृदय पूर्णपणे शुद्ध असते आणि तो शुद्ध कृष्ण भावनेच्या सिद्धावस्थेला प्राप्त झालेला असतो. श्रील रूप गोस्वामींच्या मताप्रमाणे अशा महाभागवत किंवा पूर्ण वैष्णवांचा संघ आणि सेवा अतिशय स्पृहणीय आहे. कनिष्ठ अधिकारी भक्तिमय सेवेच्या सर्वात खालच्या स्तरावर स्थित असतो व त्याला केवळ मंदिरातील अर्चविग्रहाची पूजा करण्याची रुची असते आणि म्हणून मनुष्याने सतत कनिष्ठ अधिकारी राहू नये. अशा भक्तांचे वर्णन श्रीमद भागवतांच्या 11व्या स्कंदात पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. आचार्यामेव हर्ये पूजान्या श्रद्धये ते न तद्भक्तेषु चान्येषु सक्ता प्राकृता स्मृता. जो मनुष्य मोठ्या श्रद्धेने मंदिरात भगवंतांची पूजा करतो परंतु भक्तांशी किंवा सामान्य लोकांशी कसे वागावे हे ज्याला समजत नाही त्याला प्राकृत भक्त किंवा कनिष्ठ अधिकारी असे म्हणतात. म्हणून मनुष्याने कनिष्ठ अधिकाऱ्याच्या स्तरावरून प्रगत करून मध्यम अधिकाऱ्याचा स्तर गाठला पाहिजे. मध्यम अधिकाऱ्याचे वर्णन श्रीमद भागवतात 11.2.43 मध्ये याप्रमाणे केले आहे. ईश्वरे तद्धिनेषु बालिशेषु दिशसुचो प्रेम मैत्री कृपोपेक्षाय करोति स मध्यमः. जो भक्त भगवंतांना सर्वात प्रिय व्यक्ती समजून त्यांची पूजा करतो, भगवंतांच्या भक्ताची मैत्री करतो, अज्ञानी लोकांना कृपा करतो आणि मत्सरी स्वभावाच्या लोकांना टाळतो त्याला मध्यम अधिकारी असे म्हणतात. योग्य प्रकारे भक्तिमय सेवा करण्याचा हा मार्ग आहे. म्हणून या श्लोकात श्रील रूप गोस्वामी यांनी निरनिराळ्या भक्तांशी कसा व्यवहार करावा याविषयी उपदेश केला आहे. व्यवहारातील
व्यवहारातील अनुभवावरून आपण असे पाहू शकतो की वैष्णवांचे विभिन्न प्रकार असतात. प्राकृत सहजी या नावाचे भक्त साधारणपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, परंतु ते स्त्री संग, संपत्ती आणि मदिरा यावर आसक्त असतात. अशा लोकांनी जरी हरिनामाचा जप केला तरी ते पूर्णपणे शुद्ध झालेले नसतात. अशा लोकांचा आपण मनातून आदर केला पाहिजे, परंतु त्यांचा संग मात्र करू नये. अनेक लोक निष्पाप असूनही दुःसंगतीमुळे वाहवत जातात, पण ते जर शुद्ध भक्तांकडून योग्य मार्गदर्शन घेण्यास उत्सुक असले तर भक्ताने त्यांच्यावर कृपा केली पाहिजे. तथापि सद्गुरूंकडून दीक्षा घेऊन त्यांच्या आज्ञेचे पालन करण्यात संलग्न असलेल्या नवोदित भक्तांना मनुष्याने आदरपूर्वक प्रणाम केला पाहिजे. या कृष्ण भावना आंदोलनात प्रत्येक व्यक्तीला जात, पंथ किंवा वर्ण यांचा भेद न मानता सुसंधी दिली जाते. आमचे सर्वांना आमंत्रण आहे की त्यांनी आमच्या संस्थेचे सदस्य व्हावे, आमच्या बरोबर बसून प्रसाद घ्यावा आणि कृष्णकथा ऐकावी. ज्यावेळी आम्ही पाहतो की एखाद्याला कृष्ण भावनेत खरोखर स्वारस्य आहे व दीक्षा घ्यावयाची आहे, त्यावेळी आम्ही त्याला शिष्य म्हणून स्वीकारून हरिनाम दीक्षा देतो. जेव्हा एक नवोदित भक्त प्रत्यक्ष दीक्षा घेतो व गुरु महाराजांच्या आज्ञेवरून भक्तिमय सेवा करू लागतो, तेव्हा त्याला त्वरित एक प्रामाणिक वैष्णव मानले पाहिजे व दंडवत प्रणाम केला पाहिजे. अशा अनेक वैष्णवांपैकी एखादा भक्त अतिशय गंभीरपणे भगवंतांची सेवा करीत असतो, सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करीत असतो, ठराविक संख्येने जपमाळेवर करीत असतो व कृष्ण भावनामृत आंदोलनाचे प्रचार कार्य कसे वाढेल याचा सतत विचार करीत असतो. मनुष्याने अशा वैष्णवाला एक अतिशय प्रगत भक्त, उत्तम अधिकारी म्हणून त्यांचा संग केला पाहिजे. ज्या पद्धतीने भक्त श्रीकृष्णांवर आसक्त होतो त्याचे वर्णन चैतन्य चरितामृत अंत्य 4.192 ग्रंथात असे म्हटले आहे. दीक्षा दीक्षा काले भक्त करे आत्मसमर्पण, सेई काले कृष्ण तारे करे आत्मसम. दीक्षेच्या सर्व जेव्हा दीक्षेच्या वेळी जेव्हा भक्त भगवंतांच्या सेवेत पूर्णपणे आत्मसमर्पण करतो, तेव्हा श्रीकृष्ण आपल्यासारखा तो भक्त आहे या दृष्टीने त्या भक्ताचा स्वीकार करतात. श्रील जीव गोस्वामींनी भक्ती संदर्भ 868 या ग्रंथात दीक्षेचे स्पष्टीकरण केले आहे. दिव्यम ज्ञानम यतो दह्या दध्यात कुर्यात पापस्य संक्षयम, तस्माद दीक्षेति सा प्रोक्ता देशिकैस्तत्व गोविंदै. दीक्षा घेतल्यामुळे मनुष्य भौतिक सुखोपभोगापासून हळूहळू अनासक्त होतो आणि क्रमाक्रमाने त्याची आध्यात्मिक जीवनातील रुची वाढत जाते. आम्ही विशेषतः युरोप आणि अमेरिकेत याविषयीची अनेक प्रत्यक्ष उदाहरणे पाहिली आहेत. श्रीमंत आणि सन्माननीय कुटुंबातून अनेक विद्यार्थी आमच्याकडे येतात. त्यानंतर त्यांची भौतिक उपभोगांविषयीची सर्व आसक्ती नष्ट होते आणि आध्यात्मिक जीवनात प्रवेश करण्याकरता ते फार उत्सुक होतात. ते जरी अतिशय श्रीमंत कुटुंबातून आलेले असले तरी त्यांच्यापैकी अनेक विद्यार्थी कष्टमय जीवन जगण्यास तयार होतात. खरोखर जोपर्यंत ते मंदिरात राहू शकतील आणि वैष्णवांच्या संगतीत असतील तोपर्यंत कृष्णासाठी ते कोणत्याही प्रकारचा जीवनक्रम स्वीकारायला तयार आहेत. जेव्हा एखादा मनुष्य भौतिक सुखोपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा तो आध्यात्मिक गुरुकडून दीक्षा घेण्यास पात्र होतो. आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याकरता श्रीमद भागवतात 6.1.13 असे अंश शिफारस करण्यात आली आहे की तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेच. जर एखादा मनुष्य दीक्षेकरिता गंभीरपणे विचार करीत असेल तर त्याने तपश्चर्या, ब्रह्मचर्य आणि मन तथा शरीरावर नियंत्रण याकरता तयार असले पाहिजे.
जर एखाद्याची अशी तयारी असेल व त्याला आध्यात्मिक ज्ञान दिव्यम ज्ञानम प्राप्त करून घ्यावयाची इच्छा असेल तर तो दीक्षेस पात्र ठरतो. दिव्यम ज्ञानम याला शास्त्रीय भाषेत तद्विज्ञान किंवा भगवंतांविषयीचे ज्ञान असे म्हणतात. तद्विज्ञानार्थं स गुरुम एवाभिगच्छेत. जेव्हा साधक परम सत्याचा दिव्य विषय जाणण्यास उत्सुक होतो तेव्हा त्याला दीक्षा दिली पाहिजे. अशा व्यक्तीने दीक्षा घेण्याकरता एका आध्यात्मिक गुरुकडे जावे. श्रीमद भागवतात 11.3.21 मध्ये असे म्हटले आहे की तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासु श्रेय उत्तमम. जर एखाद्याला परमसत्याचे विज्ञान जाणण्याबाबत खरोखर रुची असेल तर त्याने आध्यात्मिक गुरुकडे जावे. आध्यात्मिक गुरुच्या आज्ञांचे पालन करावयाचे नसल्यास साधकाने त्याला गुरु म्हणून स्वीकारू नये. तसेच त्याने आध्यात्मिक जीवनाचे केवळ दिखाऊ प्रदर्शन करण्याकरिताही आध्यात्मिक गुरुचा स्वीकार करू नये. प्रामाणिक आध्यात्मिक गुरुपासून शिकण्याकरिता आपण अतिशय जिज्ञासू असले पाहिजे. आपण गुरुला जे काही प्रश्न विचारू ते केवळ दिव्य ज्ञानाविषयीच असले पाहिजेत. जिज्ञासू श्रेय उत्तमम. उत्तमम या शब्दावरून भौतिक ज्ञानापलीकडील ज्ञानाचा बोध होतो. तम म्हणजे भौतिक जगाचा अंधकार आणि उत म्हणजे दिव्य. सामान्यतः लोकांना भौतिक विषयांबद्दल चौकशी करण्याची फार आवड असते, परंतु जेव्हा एखाद्याची अशी आवड पूर्णपणे नष्ट होते व त्याला केवळ आध्यात्मिक विषयांबद्दलच गोडी वाटते तेव्हा तो दीक्षा घेण्यास पूर्णपणे पात्र होतो. जेव्हा मनुष्य प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून प्रत्यक्षात दीक्षित केला जातो आणि जेव्हा तो गंभीरपणे श्रीमद सॉरी गंभीरपणे भगवंतांच्या सेवेत रत होतो तेव्हा त्याला मध्यम अधिकारी असे म्हटले पाहिजे जाते. श्रीकृष्णाच्या पवित्र नामाचा जप करणे इतके उदात्त साधन आहे की आपण जर सावधानतेने आणि 10 नामापराध न करता हरे कृष्ण महामंत्राचा जप केला तर आपल्याला समजून येईल की भगवंत आणि भगवन नामात काहीच अंतर नाही. ज्याला असे ज्ञान प्राप्त झाले आहे त्याचा नवोदित भक्ताने फार आदर केला पाहिजे. मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की हरिनामाचा अपराधरहित जप केल्याशिवाय आपण आपण कृष्ण भावनेत प्रगती करण्यासाठी पात्र होऊ शकणार नाही. श्री चैतन्य चरितामृतात मध्य 22.69 असे म्हटले आहे की याहार कोमल श्रद्धा से कनिष्ठ जन क्रमे क्रमे त्वयेनो भक्त होई वे उत्तम. ज्याची श्रद्धा कोमल आणि दृढ आहे त्याला नवोदित वा नवसाधक भक्त म्हणतात. परंतु भक्तिमय सेवेचे योग्य रीतीने पालन केल्यामुळे क्रमशः तो प्रथम श्रेणीचा म्हणजे उत्तम होऊन भक्त होतो. प्रत्येकजण आपले भक्तिमय जीवन नवोदित भक्ताच्या स्तरापासून चालू करतो, परंतु निश्चित केलेल्या संख्येनुसार जपमाळेवर जप केल्याने तो क्रमशः उत्तम अधिकारी या सर्वोच्च स्तरावर पोहोचतो. कृष्ण भावना आंदोलन प्रतिदिन 16 माळा जप करण्याची शिफारस करते, कारण पाश्चात्य देशातील लोक जपमाळेवर जप करताना अधिक वेळा मनाला एकाग्र ठेवू शकत नाहीत. म्हणून आम्ही त्यांना कमीत कमी संख्या ठरवून दिलेली आहे. परंतु श्रील भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणायची की एखादा मनुष्य जोपर्यंत 64 माळा जप करीत नाही तोपर्यंत त्याला पतित समजले पाहिजे. त्यांच्या गणतीप्रमाणे आपण सर्वजण पतित आहोत, परंतु आपण पूर्ण गंभीरपणे आणि दुजाभाव न ठेवता भगवंतांची सेवा करण्याचा प्रयत्न करीत आहोत. म्हणून आपण भगवान श्री चैतन्य महाप्रभूंच्या कृपेची आशा करू शकतो, कारण ते पतितपावन म्हणून प्रसिद्ध आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंचे एक महान भक्त श्रील सत्यराज खान यांनी त्यांना जेव्हा विचारले की एका वैष्णवाला कसे ओळखावे तेव्हा महाप्रभूंनी उत्तर दिले,
प्रभु कहे यार मुखे सुनी एक बार, कृष्ण नाम से ही पूज्य श्रेष्ठ सभाकार. जर एखाद्याने एकदाही कृष्ण हा शब्द उच्चारला तर त्याला सर्वसाधारण लोकांच्या गटात श्रेष्ठ म्हणून समजले पाहिजे. चैतन्य चरितामृत मध्य 15.106. भगवान श्री चैतन्य महाप्रभू पुढे म्हणाले, अतएव यार मुखे एक कृष्ण नाम, सेईत वैष्णव करिय ताहा तान्हार सम्मान. ज्याला कृष्णनामाचा जप करण्यात गोडी वाटते किंवा ज्याला साधना करून कृष्णनामाच्या जपाबद्दल गोडी वाटते, त्याला वैष्णव मानून निदान मनात तरी त्याचा आदर करावा. चैतन्य चरितामृत मध्य 15.111. एक प्रसिद्ध इंग्लिश गायक जो आमचा मित्र आहे, तो कृष्णनामाच्या जपाकडे आकृष्ट झाला आहे आणि त्याने आपल्या गाण्यात अनेक वेळा श्रीकृष्णांच्या पवित्र नामांचा उल्लेख केला आहे. तो आपल्या घरी श्रीकृष्णांच्या चित्रांची पूजा करतो व कृष्ण भावनेच्या प्रचारकांचाही आदर करतो. त्याला कृष्ण नाम व कृष्ण लीला याविषयी सर्वतोपरी नित्यांत आदर आहे. म्हणून आम्ही कोणताही संकोच न बाळगता त्याचा आदर करतो, कारण आम्हाला प्रत्यक्षात दिसते आहे की हा सज्जन हळूहळू कृष्ण भावनेत प्रगती करीत आहे. अशा मनुष्याचा नेहमी आदर केला पाहिजे. निष्कर्ष असा की सतत हरिनामाचा जप करून जो कोणी कृष्ण भावनेत प्रगती करण्याचा प्रयत्न करतो त्याचा वैष्णवाने नेहमी आदर केला पाहिजे. उलटपक्षी आम्हाला असे आढळले आहे की आमच्यामधील काही समकालीन लोक जे मोठे प्रचारक समजले जातात, ते जे नामजप न केल्यामुळे हळूहळू हळूहळू जीवनाच्या भौतिक संकल्पनेत पतित झालेले आहेत. सनातन गोस्वामींना उपदेश करताना श्री चैतन्य महाप्रभूंनी भक्तिमय सेवेचे 3 श्रेणीत विभाजन केले आहे. शास्त्रयुक्ती नाही ज्याने दृढ श्रद्धावान, मध्यम अधिकारी से महाभाग्यवान. ज्या मनुष्याची शास्त्राच्या निर्णायक ज्ञानात फार प्रगती झालेली नाही, पण त्याला हरे कृष्ण महामंत्राच्या जपाविषयी दृढ श्रद्धा आहे आणि नेमून दिलेली साधना करण्यातही तो अविचल आहे, अशा भक्ताला मध्यमाधिकारी असे म्हणतात. असा मनुष्य फार भाग्यवान आहे. श्री चैतन्य चरितामृत मध्य 22.67. मध्यम अधिकारी अतिशय श्रद्धावान असतो आणि म्हणून भक्ती मार्गात पुढची प्रगती करण्यास तो योग्य साधक असतो. म्हणून चैतन्य चरितामृतात मध्य 22.64 मध्ये असे म्हटले आहे की श्रद्धावान जन हय भक्ती अधिकारी, उत्तम मध्यम कनिष्ठ श्रद्धा अनुसारी. मनुष्याच्या श्रद्धेच्या विकासाप्रमाणे त्याला कनिष्ठ सर्वात प्राथमिक, मध्यम मधला व उत्तम सर्वात श्रेष्ठ असा स्तर प्राप्त होतो. चैतन्य चरितामृत मध्य 22.62 पुन्हा असे सांगते की श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृतक्षय. श्रीकृष्णाची दिव्य सेवा केल्यामुळे आपण इतर सर्व अनुषंगिक कार्ये आपोआप करीत असतो. भक्तिमय सेवेला अनुकूल अशा या सुदृढ निश्चयपूर्ण विश्वासाला श्रद्धा असे म्हणतात. श्रीकृष्णाच्या ठायी श्रद्धा हा कृष्ण भावनेचा प्रारंभ आहे. श्रद्धा म्हणजे दृढ श्रद्धा. भगवद्गीतेतील शब्द हे श्रद्धावान लोकांकरता समप्रमाण आदेश आहेत आणि भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत जे काही सांगितले आहे ते मनुष्याने जसेच्या तसे स्वतःची टीका टिप्पणी न करता स्वीकारले पाहिजे. अर्जुनाने भगवद्गीतेचा याच रीतीने स्वीकार केला होता. भगवद्गीता ऐकल्यावर अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला, सर्वमेत धृत म्हणणे यन्मा
यन्मान वदसी केशव, हे कृष्ण, तुम्ही मला जे काही सांगितले आहे ते मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकारतो. भगवद्गीता 10.14. भगवद्गीता कृष्ण समजून प्रभूजी, घेण्यासाठी आपण थांबूया इथे, कारण पुढे येस. आपण श्रद्धेवरती चर्चा करणार आहोत. त्याच्या आधी आपण मग याच्यावरती थोडी चर्चा करूया की कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. येस. हा. तर श्रीला प्रभुपादांनी आपल्याला इथे सुंदर अशा श्लोकांचा सुद्धा संदर्भ दिलेला आहे. मग चैतन्य चरितामृतामध्ये सुद्धा याची पुष्टी दिलेली आहे की जो मनुष्य भक्तीच्या या मार्गावरती वाटचाल करत असतो, त्याचे 3 स्तरामध्ये विभाजन होतं. म्हणजे तो कशा प्रकारे त्याची भगवंतांवरती श्रद्धा आहे, त्याच्यावरून तो कुठल्या श्रेणीमध्ये स्थित आहे हे आपण ठरवू शकतो, किंवा तो इतर भक्तांसोबत कशी वागणूक करत आहे त्याच्यावरून सुद्धा तो भक्त कोणत्या श्रेणीमध्ये स्थित आहे हे आपण ठरवू शकतो. मग इथं आपण पाहतो चैतन्य चरितामृताच्या मध्यलीला 22.64 या श्लोकामध्ये की त्याच्या श्रद्धेनुसार तो कनिष्ठ, मध्यम किंवा उत्तम असा स्तर त्याला प्राप्त होतो. मग त्याची जेवढी जास्त श्रद्धा, तेवढा त्याच्या वागण्यामधला जो फरक आहे इतर भक्तांसोबत, तो बदलत असतो. मग मग ही श्रद्धा म्हणजे काय याचं डिस्कशन आपण नंतर करूया. पण याच्या आधी आपण की मनुष्याची ही श्रद्धा कशी सुरुवात होते. मग कनिष्ठ श्रेणीचा भक्त, त्याला त्याची उदाहरणं काय आहेत किंवा त्याची लक्षणं काय आहेत, कोणत्या लक्षणांद्वारे आपण त्याला म्हणू शकतो की तो कनिष्ठ श्रेणीमध्ये स्थित आहे म्हणून. तर आपण इथूनच आपल्या जो श्लोकाचा पहिला पार्ट आहे त्याच्यामधूनच सुरुवात करूया आपण. एक मिनिट. हा. तर वैष्णव कोणाला म्हणतात, सगळ्यात पहिल्या सुरुवात आपण इथून करूया की वैष्णव कोणाला म्हणतात. ज्यांनी आपल्या मुखातून ऍटलिस्ट एकदा तरी भगवंतांचं, कृष्ण नामाचा उच्चार केला तरी सुद्धा त्याला वैष्णवांमध्ये त्याची गणना होते. म्हणजेच भगवंतांचं नाम, रूप, यश, लीला यांच्यामध्ये काहीच अंतर नाही. त्यांच्या नामामध्ये, रूपामध्ये सुद्धा काहीच अंतर नाही. मग मनुष्य भगवंतांच्या नामस्मरणाने किंवा जस्ट एकदा सुद्धा भगवंतांचं नाम घेतल्याने तो वैष्णवांमध्ये गणला जातो. आणि म्हणून जो व्यक्ती आपल्या मुखामधून भगवंतांचं नामस्मरण करतो, त्यांचं नाव घेतो, त्याचा त्याचा आदर आपण करायलाच हवा. मग आपण इथे पाहतो, कृष्णेति यस्य गिरी तम मनसांद्रियेत. मग भगवान श्रीकृष्णांचे नाम ज्याच्या वाणीमध्ये, ज्याच्या मुखातून येतं त्याला मनसांद्रियेत, मनसा आद्रियेत, मनाने, मनुष्याने आदर केला पाहिजे. मग त्याच्यानंतर दीक्षा असती दीक्षा असती चेत प्रणितीभिः च भजंताम. मग जर त्यांनी दीक्षा घेतलेली असेल तर साष्टांग नमस्कार करून त्याला प्रणाम केला पाहिजे. मग त्याच्यानंतर ईशम शुश्रूषया भजन विज्ञम अनन्यम. मग भगवंतांना प्रत्यक्ष सेवेद्वारे, भक्तिमय सेवेत जो प्रगत झालेला असतो आणि असा जो एकनिष्ठ भक्त असतो, त्याची निंदा कधीच करू नये किंवा तो सुद्धा दुसऱ्याची निंदा कधीच करत नाही. मग शून्य, संपूर्णपणे रहित हृदय, ज्याचे हृदय इप्सित, अभिष्ट आणि इच्छित संग, असत्संग आणि लब्ध प्राप्त करून, म्हणजेच त्याने आपल्या या भक्तीद्वारे दीक्षा घेतल्यानंतर तो अनन्य भक्तीमध्ये स्थित झालेला असतो आणि त्याच्या मनामध्ये इतरांच्या विषयी कोणतीच शंका नसते. मग आता इथे आपण पाहतोय की 3 लेवल भक्तीचे किंवा भक्ताचे 3 लेवल स्टेजेस. मग जसं आपण एखादा जॉब सुद्धा करत असलो तर मग त्याच्यामध्ये एक्झिक्युटिव्ह असतो, सिनियर एक्झिक्युटिव्ह असतो आणि मग मॅनेजर असतो.
मग एक्झिक्युटिव्हसाठी काहीतरी पात्रता असते, आपण काही एज्युकेशन करावं लागतं, मग त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला जॉब एक्सपिरियन्स येतो, मग प्रमोशन मिळतं सिनियर एक्झिक्युटिव्हच्या नावाखाली. आणि मग तेव्हा आणखी जास्त जेव्हा आपल्याला एक्सपिरियन्स येतं, आपण ते काम जास्त चांगल्या पद्धतीने शिकतो, तेव्हा आपल्याला मनुष्याला पुन्हा प्रमोशन मिळतं आपल्या भौतिक आयुष्यामध्ये, जॉबच्या कॉर्पोरेट लाईफमध्ये मी सांगते की मग त्याच्यानंतर तो मॅनेजर बनतो. मग त्याचप्रमाणे जेव्हा मनुष्य हा नवोदित भक्तासाठी आपल्याला इथे मार्गदर्शन करतात शिलारूपा गोस्वामी. मग जिथे हा प्रथम श्रेणीचा जो भक्त आहे, म्हणजे ज्याने फक्त भगवंतांचं नाम घ्यायचं सुरुवातच केलेली आहे, त्याने मंदिरात जायला सुरुवात केलेली आहे. मग त्याच्यासाठी कारण कोणतीही असो, त्याची श्रद्धा जेवढी आहे तेवढंच तो भगवंतांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार ना. मग तो मंदिरात जातो आहे, मे बी तो प्रसादम ग्रहण करण्याच्या इच्छेने, किंवा भगवंतांचं बघ फक्त भगवंतांचं रूप पाहण्याच्या इच्छेने जातोय. मग तेवढंच तो काम करून येतो. मग त्याला ना शास्त्रांची जाण असते, किंवा तो विधिविधानांचं पालन करत नाही, शास्त्रामध्ये नमूद केलेल्या नियमांचं सुद्धा पालन करत नाही. आणि मग त्याला या गोष्टीची जाण नसते की त्यांनी अ, दीक्षित असलेल्या भक्तासोबत कशा प्रकारे वागणूक करायला हवी, त्यांना आदर द्यायला हवा, किंवा त्याच्यापेक्षाही उच्च श्रेणीचे जे उत्तम श्रेणीचे भक्त आहेत त्यांच्यासोबत कशी वागणूक करायला हवी, हे त्याला समजत नाही. मग तो फक्त आपलं जेवढं काम आहे, तो ज्या कामासाठी मंदिरामध्ये केलेलं आहे तेवढंच काम करतो. किंवा जसं आपण म्हणू शकतो की माझं एवढं काम कर देवा, मग मी तुला तुझ्यासाठी हे करेन, किंवा ही पूजा करेन, हा यज्ञ करेन, असा जो त्याला नवस मागितलेला असतो, की तेवढ्याच कामापुरतं तो भगवंतांकडे जातो. पण त्या कामापुरतं तरी त्याची तेवढी श्रद्धा असते. मग त्याच्या पुढचे मागचे नियम, किंवा भगवंतांवरती प्रेम करणं, किंवा इतर भक्तांना आदराने वागवणं, या सगळ्या गोष्टी मात्र तो जाणत नाही. मग जेव्हा व्यक्ती अशा स्टेजमध्ये स्थित असतो, आपण त्याला भक्त सुद्धा म्हणू शकत नाही, कारण तो भक्तीच्या मार्गावरतीच वाटचाल करत आहे, त्याने आपल्या भक्तीची सुरुवात केलेली आहे. पण त्याला या शास्त्रामध्ये नमूद केलेल्या विधिविधानांचं पालन करणं माहीत नाही, किंवा दीक्षा घेणं म्हणजे काय माहीत नाही, दीक्षा का घ्यावी मनुष्याने याचं सुद्धा त्याला ज्ञान नाही, नामजपाचं महत्त्व त्याला माहीत नाही. फक्त त्याच्या मनामध्ये जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेपोटी तेवढंच भगवंतांची पूजा अर्चना करणं, भगवंतांना नमस्कार करणं, आणि मग आपला प्रसादम घेतला की निघून जाणं. मग तिथं उपस्थित असलेल्या इतर सिनियर डिवोटीज कडून सुद्धा आपण आशीर्वाद घेणं, त्यांचा संग करणं, या सगळ्या गोष्टी जेव्हा त्याला माहीत नसतात, पण तो मंदिरात मध्ये पण तर नियमित येत आहे. किंवा आपण असंही दुसरा एक उदाहरण, की रोज उठून तो सकाळी आपलं दिनचर्या म्हणून भगवंतांची पूजा करतोय, भगवंतांसमोर दिवा लावतोय, अगरबत्ती लावतोय, त्यांची पूजा आराधना, एखादं प्रेयर पण म्हणतोय, कारण ते त्याचं रुटीन आहे. त्याला तेवढी श्रद्धा आहे भगवंतांवरती की तो रोज ते काम नियमितपणे करतोय. पण त्याच्या पुढे काय? मग त्याच्या पुढे भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी काय करावं, गुरूंचा मार्गदर्शन कशा प्रकारे घ्यावं, हे मात्र त्याला माहीत नसतं. मग जेव्हा तो या गोष्टी रुटीनमध्ये करतो, त्याला थोडीशी रुची निर्माण होते भगवंतांवरती, आणखी जास्त त्या त्याला रुची किंवा प्रेम निर्माण होतं. मग जिथं आपण पाहतो की जर एखादी गोष्ट आपल्याला सवय लागली, त्याला या गोष्टी करण्याची आता सवय लागली, तो प्रसादमसाठी का होईना मंदिरात जातोय, रोजची दिनचर्या म्हणून भगवंतांची पूजा करतोय. मग आपण भगवद्गीतेमध्ये याचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. खुद्द भगवंतांनी सांगितलं की जेव्हा आपण एक पाऊल पुढे टाकतो भक्तीच्या या वाटचालीमध्ये, भक्तीच्या या मार्गावरती, भगवंत स्वतः त्या भक्ताला मदत करण्यासाठी आपला हात पुढे करतात, आणि स्वतः ते आपल्या भक्तांचं रक्षण करतात. मग त्याला त्याच्या मनामध्ये राहून त्याच्या बुद्धीमधला जो अज्ञानरूपी अंधकार दूर करून त्याला भक्तीचं महत्त्व समजावून देतात. मग भगवंतांच्या इच्छेनुसारच त्याला मग भक्तांचा संघ लाभतो.
आणि मग तो या दुसऱ्या स्टेजमध्ये प्रवेश करण्याप्रत उन्नत होतो. मग हा जो दुसरा स्टेज आहे भक्तीचा मध्यम अधिकारी. मग हा जो मध्यम अधिकारी हरे आहे. कृष्ण माताजी. हरे कृष्णा प्रभूजी. हा, अशा लोकांना मग कनिष्ठ भक्त म्हणता येईल का? हो, कारण म्हणजे जे त्याने फक्त हा, हम्म. हा, कारण आपण इथे तेच पाहतोय ना प्रभूजी की कनिष्ठ भक्त कोण आहेत पहा. खरं. हा. परंतु बघा. ते असं म्हटलंय ना येतं की हम्म. भक्त साधारणपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, परंतु ते स्त्री संग, संपत्ती आणि मदिरा यावर आसक्त असतात. अशा हा. लोकांनी जर हरिनामाचा जप केला तरी ते पूर्णपणे शुद्ध झालेले नसतात. अशा लोकांचा आपण मनातून आदर केला पाहिजे. मग ते कनिष्ठ समजायचे का, कनिष्ठ भक्त म्हणून त्यांची गणना होईल का, कसं? कारण पुढे बाकीचं फारसं त्यांच्याबद्दल आदर फक्त मनातल्या मनात ठेवा म्हटलंय आपण इथे. हा. तेच. मग इथे पहा या ह्याच्यामध्ये इथे जो हा, नवोदित भक्त सद्गुरूंकडून हरिनाम दीक्षा घेतो व कृष्ण नामाचा जप करण्याचा प्रयत्न करतो त्याला कनिष्ठ अधिकारी म्हणतात. म्हणजे तो अजून हा, बरोबर. दीक्षा घेतोय, जप करण्याचा तो प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये प्रयत्न. स्थित झालेला नाहीये. पण त्या भक्ताला कनिष्ठ वैष्णव म्हणून मनामध्ये आदर अर्पण करावा. मनामध्ये आपल्याला आदर अर्पण करायचा आहे. त्यांच्या संगतीमध्ये नाही राहिलं किंवा त्यांच्याशी काय संगत नाही केला तरी चालेल. बरोबर. येस, हम्म. येस. मग त्याच्यानंतर त्याला गोडी निर्माण होते, तो प्रयत्न करतोय, मग तो आता दीक्षा घेतो, दीक्षा घेण्यासाठी तो सज्ज होतोय. मग जसं आपण पाहिलं की भगवद्गीतेमध्ये तो श्लोक पाहिला की तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम तत्वदर्शिनः. मग जेव्हा गुरूंकडे जाऊन भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो, आणखी जास्त तो जाणण्याचा प्रयत्न करतो, आणि मग विशिष्ट माळा म्हणजे 16 माळांचा तो जप करतो. मग हा त्याचा रुटीन फॉलो होतो. मग ज्याच्यामध्ये आता तो आपल्या वेदांमध्ये, आपल्या शास्त्रांमध्ये नमूद केलेल्या नियमांचं तो पालन करायला सुरुवात करतो. मग कोणत्या गोष्टी करायला हव्या किंवा कोणत्या गोष्टी टाळायला हव्या याचं ज्ञान त्याला आता आलेलं असतं. मग परंतु इतरांसोबत वागताना तो काय करतो. समजा हा कनिष्ठ अधिकाऱ्याशी त्याचा संपर्क आला तर तो त्याला तेवढा जास्त आदर देत नाही. आणि मग जेव्हा तो एखाद्या उत्तम अधिकाऱ्याला भेटतो, भगवंतांच्या महान भक्ताला भेटतो, त्यांना मात्र तो खूप आदर देतो. मग हा जो मध्यम अधिकारी असतो, हा आपल्या वागण्यामध्ये हा भेदभाव दाखवतो. कनिष्ठ अधिकाऱ्याला तर याची जाणच नसते, पण मध्यम अधिकारी मात्र भेदभाव दाखवतो भक्तांमध्ये. तो अ, याला कमी लेखतो आणि याला म्हणजे खूप आदर देतो. मग परंतु या या शास्त्रामधल्या नियमांचं पालन करून जेव्हा तो या भक्तीच्या सेवेमध्ये स्थित होतो आणि मग आपल्या भगवंतांच्या आशीर्वादाने, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो आपल्या भक्तीमध्ये प्रगती करून उच्च स्थानी स्थित होतो. मग तो उत्तम भक्ताच्या स्थानी केव्हा स्थित होतो, जेव्हा तो यांच्यामध्ये फरक करणं सोडून देतो. जेव्हा तो भगवंतांचं सत्य जाणतो. मग जसं आपण भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायामध्ये पाहतो की विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनीचैव श्वापाके पंच पंडितः समदर्शिनः. मग जो भगवंतांचा सत्य जाणलेला भक्त असतो तो सर्वांना समान वागवतो. मग तो हत्ती की असो, कुत्रा, चांडाळ किंवा ब्राह्मण, या सर्वांमध्ये तो फरक करत नाही. त्याचप्रमाणे तो कनिष्ठ अधिकारी असो वा मध्यम अधिकारी असो, तो दुसऱ्यांची निंदा करण्यामध्ये कधीच रस घेत नाही. कारण त्याचं हृदय हे पूर्णपणे शुद्ध झालेलं असतं आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याला पाहण्याप्रत तो उन्नत झालेला असतो. आणि मग त्याच्यामुळे तो कृष्ण भावनेच्या या मार्गावरती स्थित झालेला असतो आणि सिद्धावस्थेला प्राप्त झालेला असतो. आणि मग त्याच्यामुळेच अशा अ, जो भक्त असतो त्याला
उत्तम श्रेणीचा भक्त किंवा उत्तम वैष्णव असं म्हणतात. मग शिलारूप गोस्वामींच्या मताप्रमाणे अशा महाभागवत किंवा पूर्ण वैष्णवाचा संघ आणि सेवा अतिशय स्पृहणीय आहे. मग आता लीडर कसा असावा याची आपण अनेक वेळा चर्चा केली. भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी स्वतः याचं मार्गदर्शन केलं. मग जर आपण कामापुरती भक्ती करणारा असा जो नवोदित भक्त आहे याच्याशी संघ केला तर आपण त्याच गोष्टी त्याच्याकडून शिकू शकतो की तो काय करतोय. मध्यम भक्तासोबत, मध्यम श्रेणीच्या भक्तासोबत जर संघ केला तर आपण तो कसा निंदा करतोय किंवा तो कसा डिफरन्शिएट करतोय उत्तम भक्तामध्ये आणि कनिष्ठ भक्तामध्ये, त्या गोष्टी आपण शिकतो आणि आपल्याला वाटतं हे असं केलं तर योग्य आहे का, असं आपल्याला प्रश्न येतो. म्हणूनच आपण नेहमी उत्तम भक्तासोबत, अशा या महाभागवतासोबत, अशा या उत्तम वैष्णवासोबत संघ करायला हवा, जेणेकरून आपण ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शिकतो आणि मग त्याच्यामध्ये इतर कोणत्याही भक्ताची निंदा करायची नाही, हे सुद्धा आपण शिकतो. कारण जेव्हा आपण भक्ती रसामृत सिंधूमध्ये सुद्धा पुढे जाऊन पाहणार आहोत, जे भगवंतांचे महान भक्त आहेत अशा भक्तांचं अनुसरण आपण करायला हवं. आणि म्हणूनच श्रीला प्रभुपाद सांगतात, दास दासानु दास दासानु, की भगवंतांच्या भक्ताच्या भक्ताचा भक्त मी आहे, त्यांच्या दासाचा दासाचा मी दास आहे. कारण त्यांना भगवंतांच्या महान भक्तांची सेवा केल्यानं भगवंत सुद्धा स्वतः खुश होतात. मग नारद मुनींच्या कथेमध्ये सुद्धा आपण ही गोष्ट पाहिली. भगवंतांच्या महान भक्तांची सेवा करून आधीच्या जन्मामध्ये त्यांनी भक्तीच्या या उन्नत मार्गावरती ते स्थित झाले होते. भगवंतांचं दर्शन त्यांना त्याच्यामुळे घडलं होतं. आणि कनिष्ठ श्रेणीमध्ये, क्षुद्र श्रेणीमध्ये जन्म घेतलेला असला तरी सुद्धा भक्तीच्या या उच्च मार्गाप्रत उन्नत झाले होते या भगवंतांच्या महान भक्ताचा संघ केल्यामुळे. आणि मग त्याच्यामुळे मनुष्याने अशा पूर्ण वैष्णवाचा, महाभागवताचा संघ करायला हवा, म्हणून इथं शिलारूप गोस्वामी सुद्धा सांगत आहेत. मग जिथं आपण आणखी काही कनिष्ठ अधिकाऱ्याची, मग तुम्हाला नंतर तो असा चार्ट प्रमाणे पण शेअर करेन आपल्या ग्रुपमध्ये, की कनिष्ठ अधिकाऱ्याची लक्षणं कोणती आहेत, तो कसा वागतो, मग आपण त्यांच्या कोणत्या लक्षणावरून त्याला ओळखायला पाहिजे. आणि हा पार्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि लक्षात ठेवण्यासारखा, की किंवा एक्झाम असली किंवा त्या क्वेश्चन्समध्ये सुद्धा तुम्हाला या गोष्टी कामाला येतील. आणि नंतर पुढे आपल्याला पुढचं समजून घेण्यासाठी सुद्धा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग आपण इथं कनिष्ठ अधिकाऱ्याचे गुण किंवा त्याची वर्तणूक पाहतो, की तो खालच्या स्तरावर स्थित असतो. अर्चा विग्रहांची पूजा करण्यामध्ये त्याला खूप रुची असते आणि म्हणून त्याला त्याच्याशिवाय दुसरं काहीच समजत नाही. मग तो श्रद्धेने, जसं आपण चर्चा केली, श्रद्धेने भगवंतांची पूजा करतो, परंतु सामान्य लोकांशी कसं वागावं त्याला समजत नाही आणि त्याच्यामुळेच त्याला प्राकृत भक्त किंवा कनिष्ठ भक्त असं म्हणतात. मग त्याच्यासाठी भागवतांच्या या 11.2.46 या श्लोकाचा संदर्भ सुद्धा इथे श्रील प्रभुपादांनी दिलेला आहे. मग आता आपण नेहमी पुढच्या श्रेणीमध्ये उन्नत होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून कनिष्ठ अधिकाऱ्याने नेहमी आपल्या भक्तीमध्ये उन्नती करून मध्यम अधिकाराच्या स्तरापर्यंत आणि मग मध्यम अधिकाराच्या स्तरावरून उत्तम अधिकाराच्या स्तरापर्यंत उन्नत होण्याचा प्रयत्न करायला हवा. मग आता जो भक्त भगवंतांना सर्वात प्रिय व्यक्ती समजून त्यांची पूजा करतो, भगवंतांच्या भक्तांशी मैत्री करतो, अज्ञानी लोकांवरती कृपा करतो आणि मत्सरी लोकांना टाळतो, त्यांना मध्यम अधिकारी असं म्हणतात. मग आता जसं आपण चर्चा केली, की तो डिफरन्शिएट करतो, कारण त्याची बुद्धी त्या स्तरापर्यंत उन्नत झालेली नसते. त्यांनी दीक्षा घेतलेली असते, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो वाटचाल करत असतो, शास्त्रामधल्या विधिविधानांचं पालन करत असतो. परंतु एक कोणती तरी गोष्ट असते की ज्याने भगवंतांचं पूर्ण सत्य जाणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत परमात्माच्या रूपाने स्थित आहेत या स्तरापत तो उन्नत झालेला नसतो आणि त्याच्यामुळे तो मध्यम मध्यम स्तराचा भक्त किंवा मध्यम श्रेणीचा भक्त असं त्याला म्हटलं जातं. मग त्याच्यानंतर इथे आणखी एक महत्त्वाचा शब्द आहे, जो आपण इथे पाहतो, प्राकृत सहजिया. मग
आता प्रकृत सहजिया या नावाचे भक्त साधारणपणे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, परंतु ते स्त्री संग, संपत्ती, मदिरा यांच्यावरती आसक्त असतात. मग आता जसं प्रभूजींनी हा प्रश्न विचारला होता आताच, मग प्राकृत सहजिया कोणाला म्हटलं जातं? मग आपण जो पाहिला प्रायश्चित पहिल्या श्लोकामध्ये, मग फॉल्स किंवा अटर्नमेंट ज्याला म्हटलं जातं, कुंजरहा शौचवत हत्तीचं उदाहरण सुद्धा पाहिलं. म्हणजे हत्तीला शुद्ध व्हायचं आहे म्हणून त्यांनी तलावामध्ये स्नान केलं आणि बाहेर येऊन पुन्हा त्याच चिखलामध्ये त्याला तो लोळला आणि ते चिखल त्याला लागलं. किंवा आपण एक ख्रिश्चनचं उदाहरण पाहिलं की आठवडाभर त्यांनी सर्व कामे केली, परंतु तो संडेला चर्चमध्ये जायचं मात्र विसरत नाही. संडेला जाऊन तो तिथे आपल्या प्रभूंच्या चरणांवरती क्षमा मागितली, क्षमा मागतो. आणि मग त्याला असं वाटतं की आता मी क्षमा मागितली, आता माझी पूजा झाली, म्हणजे उद्यापासून पुन्हा मी माझं रुटीन करण्यासाठी मोकळा. मग असा जो भक्त असतो त्याला प्राकृत सहजी असं म्हटलं जातं, कारण ते पूर्णपणे शुद्ध झालेले नसतात. मग आता आपण यांचा मनापासून आदर केला पाहिजे का? तर प्रत्येक जीवाला आपण तेवढाच आदर दिला पाहिजे जो भगवंतांचा भक्त असतो, ज्याने भगवंतांचं सत्य जाणलेलं असतं. तर जसं आपण पाहिलं, अ, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी सुनीचैव श्वापाके पंडितः समदर्शिनः. तो सर्वांना समान वागवतो. जो भगवंतांचा उच्च श्रेणीचा भक्त असतो तो त्यांच्यामध्ये भेदभाव करत करत नाही. मग त्यांच्यामध्ये भेदभाव तर करू नये, पण त्यांचा संघ मात्र करू नयेत. जो भगवंतांचा महान भक्त असतो तो अशा लोकांचा संघ टाळतो. मग कारण आपण मग भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये पुन्हा आपण याची चर्चा केली की जो भगवंतांचा भक्त असतो त्याला फक्त भक्तांसोबत रमण्यामध्येच आनंद वाटतो आणि भक्तांसोबत तो फक्त भगवंतांविषयीच चर्चा करतो आणि त्याच्यामध्येच त्याला आनंद वाटतो. मग अशा प्रकारे जो वागतो तो उत्तम श्रेणीचा भक्त असतो. मग तर आपण आता आज उत्तम श्रेणीचा भक्त, मध्यम श्रेणीचा भक्त आणि कनिष्ठ श्रेणीचा भक्त यांच्यामध्ये आपण डिफरन्शिएशन पाहिलं. तर इथे आपण पाहतो आणखी जेव्हा एक नवोदित भक्त प्रत्यक्ष दीक्षा घेतो, गुरु महाराजांच्या आज्ञेवरून भक्तिमय सेवा करू लागतो, तेव्हा त्याला त्वरित प्रामाणिक वैष्णव मानलं पाहिजे आणि दंडवत प्रणाम केला पाहिजे. अनेक वैष्णवांनी एखादा भक्त गंभीरपणे भगवंतांची सेवा करतो, सर्व नियमांचे पालन करत असतो, ते जपमाळेवर जप सुद्धा करत असतो आणि कृष्ण भावनेचा आंदोलनाचा प्रचार कार्य कशा प्रकारे वाटचाल केली वाढला पाहिजे याचा विचार करतो, तेव्हा तो एक उत्तम अधिकारी असतो. मग जिथे आपण श्रीला प्रभुपादांविषयी जेव्हा वाचलं होतं भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकामध्ये, मग हिप्पींनी जेव्हा भक्ती सुरू केली होती, ते श्रील प्रभुपादांचा संघ त्यांनी केल्यामुळे, त्यांच्यासारख्या महान उत्तम भक्ताचा संघ त्यांनी केल्यामुळे त्यांनी आपल्या भक्तीच्या मार्गावरती वाटचाल सुरू केली. मग पहिल्यांदा काही दिवस त्यांना वेळ लागला आणि म्हणून श्रील प्रभुपादांनी त्यांचा अनादर केला नाही आणि तरी सुद्धा त्यांना भक्तीमध्ये उन्नती करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि मग त्याच्यामुळेच ते आपल्या सर्व वाईट सवयींना त्याग व सवयींचा त्याग करून भक्तीच्या या मार्गावरती, कृष्ण भावनेच्या मार्गावरती वाटचाल करू शकले आणि एका कनिष्ठ भक्तापासून उत्तम भक्तापर्यंत उन्नती करू शकले. मग त्याच्यानंतर आपण एका या सिंगरचं सुद्धा उदाहरण पाहतो आणि त्याची पूर्ण विस्तारित वाचन सुद्धा आपण त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे, श्रील प्रभुपादांचं, की श्रील प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकामध्ये, की तो जो सिंगर होता त्याला भगवंतांविषयी गोडी निर्माण झाली म्हणून त्यांनी येणं सुरुवात केलं, भगवंतांविषयी गाणे सुरुवात केली आणि मग श्रील प्रभुपादांना आपल्या प्रचार कार्यामध्ये मदत करण्यास सुरुवात केली. आणि अशा तो नवोदित भक्त असला तरी सुद्धा श्रील प्रभुपादांनी त्याला प्रोत्साहन दिलं भक्तीमध्ये आणखी प्रगती करण्यासाठी आणि श्रील प्रभुपादांच्या संघामुळे तो आपल्या भक्तीच्या या मार्गावरती उन्नत होऊ शकला आणि उच्च श्रेणीच्या भक्तापर्यंत तो वाटचाल करू शकला. तर अशा प्रकारे हिप्पींचा तो प्रवास, की
कुठे ते म्हणजे शरीराची स्वच्छता न ठेवता नशेमध्ये गुंग असलेल्या त्या स्टेजपासून ते भक्तीच्या स्टेजपर्यंतचा त्यांचा हा प्रवास. म्हणजे याचा अर्थ असा नाही की कनिष्ठ श्रेणीपासून भक्त जर कनिष्ठ श्रेणीचा असला किंवा त्यांनी नुकतीच भक्तीची सुरुवात केलेली असली तर तो कधीच उन्नती करू शकत नाही. पण जेव्हा तो भगवंतांवरचा आपला विश्वास, आपली जो श्रद्धा आहे ती आणखी दृढ करतो आणि विश्वास आणखी जास्त वाढवतो, तेव्हाच तो आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. मग जिथं आपण ते सूर्याचं उदाहरण पाहिलं होतं की आधी सूर्य पाहून फक्त वाटतं की तो एवढाच आहे म्हणून, मग त्याच्या पृष्ठभागापर्यंत जेव्हा जातो, त्याचा अभ्यास करतो की तो किती तप्त आहे, त्याचं तापमान, त्याचा आकार समजतो आणि आणखी जास्त जेव्हा आपण जाणण्याचा प्रयत्न करतो की त्याच्या गर्भभागामध्ये किती उष्णता साठलेली आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणू शकतो. म्हणजे त्याच प्रकारे जेव्हा भक्तामध्ये ही क्युरिओसिटी निर्माण होते भगवंतांना जाणून घेण्याची, मग तो फक्त आपलं काहीतरी काम आहे, आपलं रुटीन आहे म्हणून मंदिरामध्ये जाऊन मूर्तीपूजा करण्यापेक्षा, आपलं काहीतरी कामापुरतं ते करण्यापेक्षा, प्रसादापुरतं तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी जाण्यापेक्षा, त्याच्या पलीकडे जेव्हा तो उन्नत व्हायला लागतो, भगवंतांची सेवा करण्याची सुरुवात करतो, दीक्षा घेतो, तेव्हा त्याला कनिष्ठ श्रेणीचा भक्त असं म्हणतात. मग त्याच्यानंतर दीक्षा घेतल्यानंतर गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा इतर भक्तांची सुद्धा सेवा करतो, भगवंतांची सेवा करतो, नियमांचं पालन करतो, परंतु तो मात्र इतर भक्तांमध्ये डिफरन्शिएट करतो. हा दुसरा महत्वाचा मुद्दा. मग त्याला मध्यम अधिकारी, मग उत्तम अधिकारी जो कोणामध्येच डिफरन्शिएट करत नाही, विद्या विनय संपन्ने या श्लोकासारखं. मग तो कोणामध्येच डिफरन्शिएट करत नाही, सर्वांना समभावाने वागतो आणि म्हणून प्रत्येकाने अशा उत्तम श्रेणीच्या भक्ताचा संघ केला पाहिजे, ज्यांचं प्रेरणा घेऊन आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो. तर इथंपर्यंत आपण आज अध्ययन केलं. मग त्याच्या पुढे आपण श्रद्धा हा जो पार्ट आहे तो आपण पुढच्या म्हणजे क्लासमध्ये, म्हणजे सोमवारी आपण त्याची चर्चा करूया. हं. श्रद्धा म्हणजे काय आणि मग त्याचं महत्त्व, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या अध्ययन वर्गामध्ये चर्चा करूया. मग आतापर्यंत कोणाला काही शंका असल्यास तुम्ही विचारू शकता. आपण इथे थांबूया, मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णववृंद की